कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दाभोळ दापोली मार्गावर कारचा एक भीषण अपघात झालाय. दाभोळ दापोली मार्गावर एजे हायस्कूल परिसरात भीषण अपघात घडलेला असून भरधाव कारनं रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबाला जोराची धडक दिल्यानं खांब पूर्णपणे वाकून जमिनीला टेकला. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून कारमधील प्रवासी थोडक्यात बचावलेत. ही घटना रविवारी 9 मार्च रात्री सुमारे 10:30 ते 11च्या दरम्यान एजे हायस्कूल परिसरातील माणिक बांगल्यासमोर फॅमिली रेस्टॉरंट हॉटेल समोर घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पांढऱ्या रंगाची कार दाभोळकडून दापोलीच्या दिशेने येत असताना चालकाचं अचानक वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे कार रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी विजेच्या खांबावर जाऊन जोरात आदळली. धडक इतकी तीव्र होती की विद्युत खांब वाकून खाली झुकला आणि वीज वाहिन्यांसह रस्त्याच्या कडेला कलंडला. अपघातावेळी कारमध्ये काही प्रवासी होते. कारचं मोठं नुकसान झालं असलं तरी मात्र सुदैवानं प्रवाशांना केवळ किरकोळ दुखापत झाली आहे. अपघात घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं होतं. दरम्यान धडकेमुळे वीज पुरवठा काही काळ खंडित झाला होता. मात्र खांब रस्त्यावर कोसळण्यापूर्वीच वीज पुरवठा बंद झाल्यानं संभाव्य मोठा अनर्थ टळल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या घटनेची नोंद संबंधित यंत्रणांकडून घेण्यात येत असून पुढील तपास दापोली पोलीस करतायत. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी.